हाय फ्रेंड्स, मी दीक्षू आणि दीक्षूस रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भाजी। तर त्याआधी जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया एका छोट्याशा इंट्रो नंतर। सर्वात आधी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे। तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतले होते थोडे, ते शेंगदाणे मी भाजून त्यांची साल काढून घेतलेली आहे। यानंतर आपल्याला 10 ते 12 लसूण लागणार आहेत। इथे आपल्याला लसणीचा वापर जास्त करायचा आहे, तर इथे मी 10 ते 12 लसूण घातलेली आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर इथे आपल्याला लाल मसाला 2 चमचे घालायचा आहे, गरम मसाला 1 चमचा। त्यानंतर इथे आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे। इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, कारण हा माझा छोटा चमचा आहे। मोठ्या चमच्याच्या मापाने तुम्ही 1 चमचा मीठ घाला। आता आपल्याला यामध्ये 2 चमचेच पाणी घालायचं आहे, आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे। तर इथे मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मी मिक्सरला लावून घेते आणि मग दाखवते। तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता आपल्याला अशीच एकदम घट्ट पेस्ट करून घ्यायची आहे याची। तुम्ही बघू शकता कुठेही पातळ पेस्ट केलेली नाही आहे मी। तर इथे तुम्ही बघू शकता याला म्हटलं आता घोसाळे। तर हे दोन्ही साईडने आपण कापून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला या दोन्ही बाजू कापून घ्यायच्या आहेत। त्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता। तर मी हे सर्व करून घेते कट आणि नंतर दाखवते। तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता असं आपल्याला मधून कट मारून घ्यायचा आहे थोडा, जेणेकरून जो आपण मसाला घेतलेला आहे तो आपण यामध्ये भरणार आहोत। तर त्यासाठी आता मी सर्व असे कट करून घेते। तर इथे आता तुम्ही बघू शकता मी सर्व असे गोसाळे कट करून घेतलं होतं आणि आता आपण यामध्ये जो मसाला केला होता तो भरून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने ना मस्त पूर्ण भरून घ्या मसाला। इथे आता मी हे सर्व भरून घेते आणि त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया। आता यात मी इथे जिरं घातलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये राई सुद्धा घालू शकता। तर इथे जिरं तडतडलं की आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत। तर इथे आता मी कढीपत्ता घालते आहे। त्यानंतर यात चिमूटभर हिंग घालायचं आहे। यानंतर आपल्याला जो मगाशी मसाला केला होता तो घालून घ्यायचा आहे। तर माझा थोडाच उरला होता, तर मी तो घालून घेतलेला आहे। आणि आता यामध्ये सर्व घोसाळे सोडून घ्या। तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व घोसाळे कढईमध्ये सोडलेले आहेत आणि आता आपल्याला बारीक गॅस करून झाकण मारून फक्त 10 मिनिटे शिजत ठेवायचं आहे। तर आता इथे तुम्ही बघू शकता 10 मिनिटे झालेली आहेत आणि घोसाळे हलके असे शिजलेले आहेत। तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे। आणि आता हे पुन्हा मिक्स करून आपण 15 ते 20 मिनिटं मीडियम हाय फ्लेमवरती शिजत ठेवणार आहोत। तर मी 15-20 मिनिटं ठेवून देते शिजत, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते मस्त अशी घोसाळ्याची भाजी। तर फ्रेंड्स, इथे तर तुम्ही बघू शकता आपली भाजी पूर्ण बनून तयार आहे। रेसिपी कशी वाटली आजची मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। तर अशाच मी नवीन छान छान रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करेन। तोपर्यंत बाय बाय।